नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे आहे। त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 2 मिरच्या घालायच्या आहेत, एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा आहे। कांदा थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या देखील यामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत। हे सगळं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप फ्रेश मटार घालायचं आहे। सध्या मटारचा सीजन आहे, त्यामुळे यामध्ये तुम्ही फ्रेश मटार घालू शकता किंवा नसेल तुमच्याकडे तर फ्रोझन मटार देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता। आता हे मटार आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत। हे थोडेसे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत। 3 ते 4 मिनिटे हे परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून हे अजून एक अर्धा मिनिट फक्त यामध्ये परतून घ्यायचं आणि याचा गॅस बंद करून हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे। हे सगळं थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि हे पाणी न घालता असं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे। हे या पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे। आता हे मी बाजूला ठेवते। इथे मी मऊसूत अशी कणिक मळून घेतली आहे। यातला एक आपल्याला गोळा काढून घ्यायचा आणि पोळपाटाला थोडंसं गव्हाचं पीठ लावून हे लाटून घ्यायचं आहे। खूप जास्त मोठ्या साईजमध्ये लाटायचं नाही आहे, छोट्या साईजमध्ये हे लाटून घ्यायचं आहे पहिल्यांदा। याच्यावरती आता जे आपण मटारचं मिक्सरमध्ये स्टफिंग बनवून घेतलेलं आहे ते 2 चमचे घालायचं आणि हे व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं, जेणेकरून त्यामधून स्टफिंग बाहेर येणार नाही आणि वरती जी एक्स्ट्राची कणिक शिल्लक राहते ती मी काढून घेते। हे आता परत एकदा व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि हातावरती हे थोडंसं चपटं करून घ्यायचं, म्हणजे ते आतलं स्टफिंग आहे ते एकसारखं पसरलं जातं आणि याच्यावरती गव्हाचं पीठ लावून हे एकदम हलक्या हातांनी असं लाटून घ्यायचं आहे। हा पराठा आपल्याला थोडासा जाडसर लाटायचा आहे, एकदम चपातीसारखा पातळ लाटायचा नाही आहे। तर हा मी इथे लाटून घेतलाय, तुम्ही ते बघू शकताय। आता हा भाजण्यासाठी मी इथे पॅन गरम करून घेतलाय, याच्यावरती हा पराठा घालायचा आणि मीडियम टू हाय हीटवरती दोन्ही बाजूनी छान असं शेकून घ्यायचं आहे। याला मी तूप लावते कारण तुपामुळे या पराठ्याची चव खूप मस्त अशी येते। तुम्हाला तूप नसेल आवडत तर तेल किंवा बटर देखील तुम्ही याला लावू शकता। आता मस्त असं दोन्ही बाजूनी हे शेकून घ्यायचं आहे। तुम्ही जर या आपल्या रेसिपी बनवत असाल तर त्याचे फोटो काढून मला तुम्ही इंस्टाग्रामला पाठवू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। मस्त चमचमीत, चटपटीत आणि झटपट होणारा हा मटार पराठा तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा। हा पराठा आता तयार आहे, हा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये किंवा नाश्त्याला देऊ शकता। तर इथे आता तुम्ही बघू शकताय खूप मस्त असं त्याचं जे स्टफिंग आहे ते एकसारखं असं पसरलं आहे। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही देखील ही रेसिपी नक्की बनवून बघा। परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।